इचलकरंजी शहरातील प्रभाग क्रमांक 10 मधील प्रलंबित रस्त्याची कामे मार्गी लागावीत या मागणीसाठी संतप्त नागरिकांचा नगर परिषदेवर मोर्चा। अनेक वर्षापासून जवाहर नगर परिसरातील रस्ते व गटारीची कामे प्रलंबित आहेत। सातत्याने मागणी करूनही प्रशासनाकडून या कामांची दखल घेतली जात नव्हती, त्यामुळे परिसरातील संतप्त नागरिकांनी नगरसेवक बोंद्रे यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषदेवर मोर्चा काढला। प्रवेशद्वारात आल्यानंतर पोलिसांनी मोर्चाला अडवण्याचे आंदोलक व पोलिसांच्यात शाब्दिक चकमक उडाली। त्यानंतर आंदोलकांनी त्याच ठिकाणी ठिय्या मारत नगराध्यक्ष येईपर्यंत न हलण्याचा पवित्रा घेतला। परंतु नगर परिषदेची सर्वसाधारण सभा असल्याने नगराध्यक्ष सौ स्वामी आणि मुख्याधिकारी डॉ प्रशांत रसाळ यांना आंदोलकांसमोर येण्यास विलंब झाला। तासाभरानंतर नगराध्यक्ष स्वामी यांनी आंदोलकांसमोर येत त्यांचं म्हणणं ऐकून घेत नगर परिषद फंडातून प्रलंबित रस्त्याचं काम तातडीनं हाती घेण्याची ग्वाही दिली। तर 8 दिवसात रस्त्याचे काम सुरू न झाल्यास आंदोलन आणखीन तीव्र करण्याचा इशारा राजू बोंद्रे यांनी दिला।